आता मी तुम्हाला आपल्या इंडियन बायका ज्या आहेत म्हणजे इंडियन वाईफ्स त्यांची पिक्युलॅरिटी सांगतो. आता ही आपली इंडियन बायको जी असते की नाही ती इतकी पॉझेसिव्ह असते 3 गोष्टींच्या बाबतीत. एक तर माझा नवरा, माझे मुलं आणि माझं घर. म्हणजे समजा जर काही संकट आलं तर ती या तिन्ही गोष्टींना अशी पूर्ण कव्हर करून टाकते आणि जी काही विपदा येईल, जे काही संकट येईल ते सगळे झेलायला तयार असते आणि या 3 गोष्टींना वाचवते ती. आता याच्यामध्ये कसं आहे, प्रिफरन्स जो आहे माझ्या दृष्टिकोनातून असाच आहे की माझा नवरा, माझी मुलं आणि माझे घर. आता सिच्युएशनल काही गोष्टी प्रिफरन्सेस तिचे कदाचित बदलत असतील, पण या 3 गोष्टीला ती वाचवूनच टाकते. तर त्यामुळे आपण जे आहो इंडियन नवरे, आपण अत्यंत भाग्यवान आहे. आपण काही विचार नाही करायचा. समजा जर संकट आले तर आपली बायको वाचवूनच टाकते आपल्याला. एवढं तुम्ही पक्क लक्षात ठेवून घ्या. आणि हे जर लक्षात आलं तर मग कदाचित तुम्हाला तुमचं जीवन सोपं आणि सरळ पुढचं जीवन जाईल. महत्त्व जाणून घ्या बायकोचं. ती आपल्यासाठी काय करू शकते, काय करायची तयारी असते तिची. ठीक आहे.